आज आपण करणार आहोत कुल्फी सरबत। त्यासाठी 1 चमचा सब्जा पाण्यात 10 मिनिटे भिजत ठेवूया। 1 हिरवी मिरची स्लिट करून घेऊया। याप्रमाणे ग्लास मध्ये 1 लिंबाचा रस, पाव चमचा मीठ, 1 चमचा पिठी साखर, पाव चमचा मिरपूड, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 5 ते 6 पुदिन्याची पाने, थंडगार पाणी, लिंबाचा तुकडा, स्लिट केलेली मिरची। लिंबू आणि मिरचीमुळे या सरबतची टेस्ट अप्रतिम लागते। 1 चमचा भिजलेला सब्जा टाकूया। पुन्हा थोडं थंडगार पाणी टाकूया। ग्लास पूर्ण भरू नका, कारण आपल्याला सरबत या वाटीच्या साहाय्याने शेक करून घ्यायचं आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आईस क्यूब देखील वापरू शकता। कूल आणि रिफ्रेशिंग कुल्फी सरबत रेडी आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।